जय शिवराय. आपण पाहता ट्रेक ऑफ सह्याद्री. दिवाळीतील बालचमनची किल्ले बांधणी. दिवाळी म्हटले की लहान मुलांमध्ये एक वेगळाच आनंद असतो. नवीन कपडे, फराळ, विद्युत रोषणाई, फटाके, एकंदरीत आनंददायक आणि उत्साही वातावरण असते. त्यात दिवाळी जवळ आली की लहान मुलांची किल्ले बांधण्याची लगबग सुरू होते. दगड, माती, विटांपासून किल्ला उभा करणे, त्यावर लहान लहान मावळे उभा करणे, त्यांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. चला तर मग पाहूया दिवाळीतील बालचमनची किल्ले बांधणी. छत्रपती शिवराय, त्यांचे विचार, गुण लहान मुलांमध्ये बालवयातच रुजावेत. आपल्या पूर्वजांचा पराक्रम, मायभूमीविषयी प्रेम, जवळ अल्प साधन सामुग्री असताना केवळ आपल्या नियोजन कौशल्य, संघटन, नियंत्रण, समन्वय आणि उत्कृष्ट नेतृत्व आदींचा वापर करून ज्यांनी स्वराज्य उभा केले, मायभूमी स्वतंत्र केली, हे सर्व गुण या लहान मुलांमध्ये रुजावेत यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी दिवाळीतील किल्ले बांधणी स्पर्धा आयोजित केली जाते. त्यामुळे फायदा असा होतो की एखाद्या किल्ल्याची प्रतिकृती उभी करायची म्हणजे त्या किल्ल्याविषयी इत्थंभूत माहिती जमा करावी लागते. त्या किल्ल्याचा इतिहास जाणून घ्यावा लागतो. किल्ल्यावरील इमारती, किल्ल्यांची रचना, प्रकार आदी माहिती जमवावी लागते. शिवाय किल्ला स्वतःच्या हाताने बांधला असल्याने मुलांच्या ते कायमस्वरूपी लक्षात राहते. अरे, हा किल्ला मी दिवाळीत बांधला होता, याचा हा इतिहास आहे. म्हणजे खेळातून इतिहासाचा अभ्यासही साधला जातो आणि मुलं ते आवडीने करतात. दिवाळीतील किल्ले बांधणी स्पर्धेत असे पाहायला मिळाले की या मुलांची निरीक्षण आणि आकलन क्षमता दाद देण्याजोगी आहे. कारण एकापेक्षा एक असे सरस किल्ले बांधणे, शिवाय बारीक सारीक सर्व गोष्टी किल्ला बांधताना समाविष्ट केल्या आहेत. त्यांच्या या कलेबद्दल कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. शिवकाळात दुर्ग बांधणी किंवा दुर्ग संवर्धन याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. कारण एक एक किल्ला म्हणजे जणू एक एक लढवया मावळाच. दुर्गामुळे स्वराज्याला बळकटी मिळते. गडकोटांचे महत्त्व रामचंद्र पंत अमात्य यांनी आपल्या आज्ञापत्रात वर्णन केले आहे. दुर्ग म्हणजे संपूर्ण राज्याचे सार. दुर्ग म्हणजे राज्यलक्ष्मी. दुर्ग म्हणजे सैन्याचे मूळ. दुर्ग म्हणजे आपले प्राणरक्षण. दुर्ग नसतील तर परचक्र येताच मोकळा प्रदेश निराश्रय, प्रजाभग्न होऊन देश उद्ध्वस्त होतो. देश उद्ध्वस्त झाल्यावर राज्य ते कोणावर करावे? जसा कुणबी आपल्या शेतास माळा घालून शेत राखतो, तसेच राज्यास बळकटी किल्ल्यांची. आज मितीस 360च्या वर महाराष्ट्रात गडकिल्ले आहेत. एक एक किल्ला वर्षभर लढवला तर त्या औरंग्याची उमर निघून जाईल. 360 वर्ष लागतील. यावरूनच आपणास कळेल की त्या काळी गडकोटांचे महत्त्व किती होते.